श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आज आपण या व्हिडिओमध्ये ओम भैरवाय नम या मंत्राचे श्रवण पठन करणार आहोत हा मंत्र जपण्यामागे खोल आध्यात्मिक अर्थ आणि शक्ती दडलेली आहे कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र अत्यंत कल्याणकारी रूप आहे जे काळ अंधार आणि भीती आणि अधर्मावर नियंत्रण ठेवते जीवनात कोणतीही भीती अपयशाची अज्ञाताची मृत्यूची वा शत्रूची कालभैरवाच्या जपाणी नाहीशी होते हा मंत्र मनाला निर्भय बनवतो कालभैरव म्हणजे काळाचा स्वामी हा मंत्र आपल्यातील नकारात्मक विचार चिंता भीतीचा अंधार दूर करून आत्म्याचा दिव्य प्रकाश प्रकट करतो ज्यांच्या जीवनात सतत अडथळे वाईट स्वप्न नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवतो त्यांनी हा मंत्र नियमित जपावा भैरवदेव स्वतः हा रक्षण करतात साधकाला म्हणून शांती दिव्य शक्तीचा ध्याना स्थिरता याचा अनुभव मिळतो हा आत्म्याला भगवान शिवाशी एकरूप करतो कालभैरवाला नरभक्षक असं म्हटलं जातो जो भक्तांचं घर काम आणि कुटुंबाचे रक्षण करतो हा मंत्र जपल्याने जीवनात अडथळे दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग उघडतो म्हणून हा मंत्र जपल्याने वेळेचे नियंत्रण मिळते म्हणजे जीवनात योग्य वेळी योग्य घडामोडी घडतात आणि कार्यसिद्धी सहजतेने होते ओम काल भैरवाई नम हो जप म्हणजे भीतीवर विजय संकटांवर रक्षण आणि आंतरिक शक्तीचा जागर हा मंत्र जपणारा कधीही असहाय्य हो किंवा हरवलेला वाटत नाही चला तर मग तुम्हाला या मंत्राची अनुभूती घ्यायची असेल तर हा मंत्र तुम्ही स्कीप न करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये ओं कालभैरवाय नम श्री स्वामी समर्थ असेल या आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका तुम्ही या सेवेचे सहभागी व्हा चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया ओम कालभैरवाय नम ओम कालभैरवाय नम ओम कालभैरवाय नम ओम कालभैरवाय नम ॐ कालभैरवाय नमः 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 कालभैरवाय नमः ॐ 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 कालभैरवाय नमः